नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयाचा अभ्यास करणार आहोत. मराठी या विषयामध्ये आपण जो पाठ सुरू केला होता अदलाबदल, या पाठाचा थोडा भाग आपला झालेला होता. तर हा जो पाठ आहे याचे लेखक आहेत पन्नालाल पटेल आणि प्रस्तुत पाठामध्ये पन्नालाल पटेल यांनी दोन मित्रांचे जे प्रेम असते, एकमेकांबद्दल दोघी मित्रांना जे प्रेम असते त्याचं छान वर्णन या पाठात केलेलं आहे. दोघी मुलं मैत्रीसाठी कशी शर्टांची अदलाबदल करतात. एक अमृत आणि दुसरा असतो इसाम. तर दोघं मित्र ज्यावेळेस होळीच्या सणासाठी त्यांच्या गावाबाहेर जी जागा असते किंवा गावामध्ये जी जागा असते जिथे सण साजरा होतो तिथे ते दोघं नवे कपडे घालून गेलेले असतात आणि अशातच मुलांची तिथे गर्दी जमू लागते आणि एक जो वात्रट मुलगा असतो तो दोघा मित्रांपैकी अमृतला खेचू लागतो आणि काय म्हणतो, तर आपण काय करूया, कुस्ती खेळूया. आणि अशामध्येच अमृतचा शर्ट फाटतो आणि त्यामुळे दोघे मित्र घाबरून जातात आणि घराकडे निघायला लागतात. एवढ्यामध्ये इसाबचं लक्ष जातं अमृतकडे आणि तो बघतो की याची शर्टाची बटणे, खिसा फाटलेला आहे, बटणे देखील तुटलेली आहे. तर त्याला एक कल्पना सुचते आणि दोघे मित्र काय करतात, तर शर्टाची अदलाबदल करतात आणि घरी येतात. दोघा मित्रांमधून जो अमृत असतो त्याच्या छातीची धडधड वाढलेली असते, पण त्याचे नशीब चांगले होते की तो होळीचा सण होता आणि होळीच्या सणाच्या दिवशी मुले झोंबाझोंबी करणार हे नेहमीप्रमाणेच असतात. त्यामुळे आईने जेव्हा बघितलं की अमृतचा शर्ट फाटलेला आहे तर तिने तिच्या कपाळावर आठ्या उमटल्या आणि तिने सुई दोरा घेऊन तो शर्ट काय केला, तर शिवून टाकला. मुलांची भीती गेली. दोघेही पुन्हा हातात हात घालून बाहेर होळी पेटवली होती ती बघायला निघाली. शर्टाची अदलाबदल केल्याचे एका मुलाच्या लक्षात आले. त्याने या दोघांच्या आनंदावर विरजण घालत टोमणा मारला, असं तुम्ही तुमच्या शर्टाची अदलाबदल केली आहे तर. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या दोघी मित्रांनी शर्टाची अदलाबदल केली. घरी जाऊन ते परत खेळायला आले आणि त्याच्या आईने जो शर्ट शिवून दिला होता तो शर्ट शिवून परत ते दोघे खेळण्यासाठी आले. एवढ्यामध्ये जिथे मुलांचा घोळका होता त्यामधील एका मुलाच्याही लक्षात आले की या दोघा मुलांनी काय केले आहे, तर शर्टाची अदलाबदल केली आहे. आणि अशाच वेळी ते दोघे मित्र जेव्हा आनंदात असतात तेव्हाच तो मुलगा त्यांना काहीतरी म्हणतो की तुम्ही शर्टाची अदलाबदल केली आहे तर. आता ही गोष्ट आपल्या वडिलांच्या कानावर जाईल या धास्तीने दोन्ही मुले आपापल्या घराकडे धावली. त्या मुलाने असं म्हटल्यानंतर दोघी मुलं घाबरली. आता दोघी मुले म्हणजे कोण, तर अमृत आणि इसाब. दोघी मित्र घाबरले आणि घराकडे धावत सुटले. इसाबचे बाबा अंगणात खाटीवर बसले होते. त्यांनी दोन्ही मुलांना हाक मारली, अरे असे मित्रांपासून पळताय काय, या इकडे बसा माझ्यापाशी. ते ज्यावेळी धावत घराकडे येत होते त्याचवेळी इसाबचे वडील अंगणामध्ये बसले होते, खाटेवर बसलेले होते. त्यांनी त्या मुलांना हाक मारली आणि म्हणाले, अरे मित्रांपासून असे काय पळताय, इकडे या आणि माझ्याजवळ बसा. त्यांनी अमृतला हाक मारली. त्याला बरोबर घेऊन थेट त्यांच्या घरी गेले. त्यांनी अमृतच्या आईला हाक मारली. ती घरातून बाहेर आली. हसनभाई म्हणाले, भाभी आजपासून तुमचा हा अमृत माझा मुलगा बरं का. त्यांची अशीच धावाधाव चालू असताना अचानक इसाबचे जे वडील असतात ते अमृतला हाक मारतात आणि त्याला बरोबर घेऊन ते कुठे जातात, तर त्यांच्या घरी जातात आणि अमृतच्या आईला हाक मारून तिला घराबाहेर बोलवतात आणि म्हणतात, म्हणजेच इसाबचे जे वडील असतात त्यांचं नाव असतं हसनभाई. ते अमृतच्या आईला म्हणतात की आजपासून तुमचा जो मुलगा आहे अमृत, तो कोण आहे, तर तो माझा मुलगा आहे. ती हसत म्हणाली, काय झालं हसनभाई, अहो तुम्हाला एका मुलाकडे बघायला होत नाही तर या दोघांकडे कसे बघणार. बघा, ज्यावेळी हसनभाई अमृतच्या आईला म्हणतात की आजपासून तुमचा जो मुलगा आहे अमृत, तो माझा मुलगा आहे, त्यांच्या अशा बोलण्यावर अमृतच्या आईला आश्चर्य वाटते आणि ती त्यांना सहजच म्हणते की तुम्हाला एकच मुलगा आहे जो इसा, त्याचं देखील तुमच्याकडनं बघणं होत नाही तर दुसऱ्या मुलाचं तुम्ही कसं करणार आहात. भाभी, अमृतसारखी एकच काय अनेक मुलं असली तरी त्या सर्वांना वाढवायची माझी आजपासून तयारी आहे. हसनभाई भावुकपणे दाटून आलेल्या गळ्याने म्हणाले. बघा, इसाबचे जे वडील होते हसनभाई, त्यांचा कंठ दाटून आला. त्यांच्या मनामध्ये अतिशय दुःख त्यांना वाटत होतं आणि ते म्हणाले की अमृतसारखे जर 1000 मुले असतील तरी देखील मी त्यांना सांभाळायला तयार होईल. आणि ते भावूक झाले. हसनभाई बहिणींना म्हणाले,
या मुलांना गल्लीत शिरताना मी बघितलं होतं. ती काय करतायत हे बघण्यासाठी मीही तिथं गेलो होतो. हसनबाई अमृतच्या आईला सांगतात की या मुलांना बघायसाठी मी ज्यावेळी गेलो त्यावेळी ते काय करताय हे देखील मी बघत होतो आणि मी जेव्हा तिथे गेलो त्यानंतर बघा पुढे काय झाले तर हसनबाई काय सांगत आहे ते ऐकायला शेजारपाजारच्या बायकाही तिथे जमल्या. या मुलांनी आपापल्या शर्टाची अदलाबदल कशी केली हा प्रसंग सांगायला हसनबाईला फार वेळ लागला नाही. ते सांगून ते पुढे म्हणाले, इसाबनं अमृतला विचारलं की तुझ्या बाबांनी तुला मारलं तर? बघा, ज्यावेळी त्यांना ते दोघं मित्र शर्टांची अदलाबदल करत होते त्यावेळी त्यांना मागून कुणाचा तरी खोकण्याचा आवाज येत होता आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून तर ते हसनबाईच होते. तर हसनबाईंनी त्यांचं पूर्णपणे बघितले की त्या दोघे मित्रांनी कशी एकमेकांच्या शर्टाची अदलाबदल केली आहे. तर इसाबने अमृतला विचारले की तुझ्या बाबांनी तुला मारलं तर? ज्यावेळी इसाब अमृतला म्हणतो की तू तुझा शर्ट मला देतो आहेस पण तुझा शर्ट बघितल्यावर तुझ्या बाबांनी तुला मारलं तर अमृत काय म्हणाला? तो म्हणाला की मला वाचवण्यासाठी माझी आई आहे. किती खरं आहे. अमृतच्या उत्तरानं माझ्यात बदल केला आहे. महत्त्व कशाला आहे हे त्याने मला शिकवलं. अमृत व इसाबच्या परस्परांवरील प्रेमाची गोष्ट ऐकून सर्वजण हेलावून गेले. तर अशा प्रकारे बघा दोघं मित्रांना अतिशय त्यांची घट्ट मैत्री तर होतीच, शिवाय एकमेकांविषयी त्यांच्या मनामध्ये आदर होता आणि प्रेम देखील होता. तसेच एका आपल्या मित्राला मार बसू नये किंवा त्याला घरी आईवडिलांनी रागावू नये यासाठी दुसरा मित्र काय करतो तर स्वतःचे चांगला शर्ट त्याला घालायला देतो. अशा प्रकारे हा जो पाठ होता विद्यार्थी मित्रांनो हा आपला संपलेला आहे. अतिशय सुंदर असा पाठ होता. त्यानंतर या पाठातील शब्दार्थ बघा, व्रात्य याचा आहे खोडकर, पारा चढणे म्हणजेच काय तर खूप राग येणे आणि चित करणे म्हणजेच हरवणे. तर विद्यार्थी मित्रांनो हा पाठ तुम्हाला पूर्णपणे वाचायचा आहे. त्यानंतर या पाठातील जे शब्दार्थ आहे ते देखील वहीमध्ये लिहायचे आहे. त्यानंतर पाठाचा जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय आपण पुढील तासाला याचा अभ्यास करणार आहोत. थँक्यू.